विद्यार्थी मित्र हो, मागच्या ह्याच्यामध्ये आपण सोर्स ऑफ पॉप्युलेशन डाटा ह्याचा अभ्यास त्या ठिकाणी करत होतो. आता लोकसंख्या भूगोल हा जो पेपर जो आहे युनिट फर्स्ट ह्याच्यामध्ये सोर्स ऑफ पॉप्युलेशन डाटा याच्यामध्ये आपण प्रायमरी डाटा, सेकंडरी डाटा आणि टर्शरी डाटा ह्यांची माहिती जी आहे तर ती बघितली होती. प्रायमरी डाटा जे आहे की त्याला आपण प्राथमिक त्या ठिकाणी उगमस्त्रोत असं त्या ठिकाणी म्हणतो. तर हा प्रामुख्याने त्या ठिकाणी स्वतः प्रश्नावली जी आहे तर ती तयार करून त्या ठिकाणी स्वतः म्हणजे जो गणक जो असतो तो मुलाखत घेऊन त्या ठिकाणी माहिती गोळा करतो, त्याला प्राथमिक स्वरूपाची माहिती किंवा डाटा असं त्याला त्या ठिकाणी म्हणतात. द्वितीय स्वरूपाची माहिती जी आहे किंवा डाटा जे आहे सेकंडरी डाटा हा प्राथमिक माहितीवर सांख्यिकी संस्करण करून तो त्या ठिकाणी पुनर्प्रकाशित त्या ठिकाणी केला जातो. आता या ठिकाणी विविध प्रकारचे जे अहवाल जे आहेत, पुस्तकं जे आहेत त्याच्यामधून तो त्या ठिकाणी प्रकाशित होतो, म्हणून त्याला सेकंडरी डाटा असं त्या ठिकाणी म्हणतात. आणि टर्शरी डाटा जो आहे तर या दोन्ही डाटांवर त्या ठिकाणी प्रक्रिया करून संशोधन अहवाल, प्रकल्प अहवाल जे आहेत ते तयार केले जातात. तर ते तृतीय म्हणजे स्तोत्र जे आहे तर त्याच्यामध्ये त्या ठिकाणी जातात. आता याच्यामध्ये लोकसंख्या सामग्रीचे प्रकार जे आहेत तर याच्यामध्ये आपल्याला त्या बघायचं आहे की टाइप्स ऑफ पॉप्युलेशन डाटा. आता लोकसंख्या सामग्रीचे जे प्रकार जे आहेत तर याच्यामध्ये प्रामुख्याने पहिलं जे आहे तर ते म्हणजे या ठिकाणी कालश्रेणी सामग्री, त्याला टाइम सिरीज डाटा असं म्हणतात. आणि दुसरं जे आहे तर ते म्हणजे छेद सामग्री किंवा क्रॉस सेक्शन डाटा असं याला या ठिकाणी म्हणतात. तर हे लोकसंख्या सामग्रीचे हे दोन प्रकार त्या ठिकाणी पडतात. तर याच्यामध्ये पहिला जो आहे तो म्हणजे काल श्रेणी सिरीज, त्याला टाइम सिरीज डाटा असं त्याला त्या ठिकाणी म्हटलं जातं. आता याच्यामध्ये हा जो डाटा जो आहे तर प्रामुख्याने या ठिकाणी लोकसंख्येच्या विविध अंगाबाबत कालानुरूप असणाऱ्या सामग्रीस कालश्रेणी सामग्री असं त्या ठिकाणी म्हणतात. आता लोकसंख्येच्या विविध अंगाबाबत जे आहे, आता लोकसंख्येची विविध अंग जे आहेत तर याच्यामध्ये प्रामुख्याने आपण जर बघितले की लोकसंख्येची घनता, जन्म, मृत्यू, लिंग, वय, त्याच्यानंतर शिक्षण किंवा साक्षरता, व्यवसाय, धर्म ह्या ज्या गोष्टी ज्या आहेत तर ह्या विविध अंगांचा अभ्यास हा त्या ठिकाणी केला जातो. आणि या अंगांचा अभ्यास करत असताना ह्याच्यामध्ये लोकसंख्येच्या विविध अंगांबाबत काळानुरूप असणाऱ्या सामग्रीस कालश्रेणी सामग्री असं तिला त्या ठिकाणी म्हटलं जातं. आता कालश्रेणी सामग्री जी आहे तर ही गत काळातील लोकसंख्येची सांख्यिकी माहिती असू शकते. आता गत काळातील म्हणजे काय की उदाहरणार्थ आपण जर बघितलं की भारतात गेल्या 100 वर्षात त्या ठिकाणी दशकवार जनगणनेची सामग्री जी आहे तर ही कालश्रेणी सामग्री त्या ठिकाणी आहे. आता ही जी माहिती जी आहे की गत काळातील लोकसंख्येची, गत म्हणजे मागील, आता गेल्या 100 वर्षात त्या ठिकाणी ज्या दर 10 वर्षांनी जनगणना होते तर त्या जनगणनेची जी माहिती जी आहे तर ती कालश्रेणी म्हणून त्या ठिकाणी संबोधली जाते. आता या दशकवार जनगणनेची सामग्री जी आहे तर ती कालश्रेणी म्हणून त्या ठिकाणी गणली जाते. आणि लोकसंख्येच्या एखाद्या घटकाबद्दल किंवा एकापेक्षा जास्त घटकाबद्दल माहिती जी आहे तर ती गोळा केलेली दीर्घकाळाची सामग्री ही कालश्रेणी सामग्री या सदराखाली त्या ठिकाणी येते. आता एक किंवा अनेक घटक जे आहेत लोकसंख्येच्या एखाद्या घटकाबद्दल किंवा अनेक घटकांबद्दल जी माहिती गोळा केली जाते तर ती जी माहिती जी आहे तर ती गोळा केलेली दीर्घकाळाची सामग्री जी आहे तर ती कालश्रेणी सामग्री म्हणून त्या ठिकाणी ओळखली जाते. आणि कालश्रेणी सामग्रीमुळे भविष्यातल्या दीर्घकालीन दृश्यांचं आकलन जे आहे तर ते त्या ठिकाणी होत असतं. आता ह्या कालश्रेणी सामग्रीमुळे समजा आपण 100 वर्षाचा डाटा त्या ठिकाणी घेतला आणि त्याच्यावरून लोकसंख्येच्या विविध अंगांचा अभ्यास जर आपण त्या ठिकाणी केला, त्याच्यामध्ये उदाहरणार्थ जन्म, मृत्यू, तर त्याच्यावरून भविष्यातलं आपल्याला नियोजन जे आहे किंवा ते त्या ठिकाणी करते की मागील याच्यामध्ये त्या जन्म मृत्यूमध्ये काय तफावत होती,
म्हणजे जन्माचं प्रमाण, वाढीचं प्रमाण काय, मृत्यूचं वाढीचं प्रमाण काय, त्याचा अभ्यास आपल्याला त्या ठिकाणी करता येतो. आणि भविष्यातलं त्या ठिकाणी म्हणजे आपल्याला पुढचं गोष्टींचं नियोजन जे आहे किंवा दीर्घकालीन दृश्यांचं आकलन जे आहे, पुढे काय होणार आहे, तर याचं आपल्याला त्या ठिकाणी, किंवा मागे आपण साक्षरतेची आकडेवारी बघितली की मागे साक्षरतेचं प्रमाण कमी, परंतु इथून पुढे आता साक्षरतेचं प्रमाण आपल्याला वाढताना दिसते किंवा साक्षरता वाढवावी लागेल, तर त्यासाठी काय उपाययोजना कराव्या लागतील, तर त्यासाठी या श्रेणीचा उपयोग त्या ठिकाणी होतो. तसंच छेद सामग्री जी आहे त्याला क्रॉस सेक्शन डाटा असं त्या ठिकाणी म्हणतात. आता कालश्रेणीमध्ये म्हणजे दीर्घकालीन जे आहे की 100 वर्षाचा अभ्यास त्याच्यामध्ये आहे की त्या 10 म्हणजे या ठिकाणी जनगणना येतील, तर याच्यामध्ये काय की विशिष्ट काळ जे आहे, आता उदाहरणार्थ याच्यामध्ये छेद सामग्री ही लोकसंख्येच्या विशिष्ट काळापुरती अल्पकालीन माहिती असते. म्हणजे एखाद्या जनगणनेचे कालावधी जो आहे तर तेवढा जर गृहीत धरला तर विशिष्ट कालावधीतली ही त्या ठिकाणी म्हणजे अल्पकालीन माहिती त्या ठिकाणी आहे. आणि या सामग्रीत लोकसंख्येचा एखादा घटक किंवा एकापेक्षा अनेक घटकांची विशिष्ट कालमर्यादेत व्यक्त केलेली सांख्यिकी माहिती त्या ठिकाणी असते. आता लोकसंख्येचा एखादा घटक किंवा एकापेक्षा अनेक घटकांची कालमर्यादेत व्यक्त केलेली म्हणजे त्या काळामध्ये समजा 10 वर्षाच्या जनगणनेच्या काळामध्ये तुम्ही समजा साक्षरता हा एवढा जे घटक घेतला असेल किंवा लोकसंख्येचे इतर जे घटक जे आहेत त्यांचा अभ्यास त्या ठिकाणी केला असेल, तर तेवढाच घटक हा अल्पकालीन माहिती जी आहे तर ती त्या ठिकाणी आहे. आणि ही सामग्री लोकसंख्येच्या संबंधित घटकांविषयी विशिष्ट काळापुरतीच माहिती त्या ठिकाणी देते व लोकसंख्येचं अल्पकालीन चित्रण त्यातून स्पष्ट त्या ठिकाणी होतं. म्हणजे अतिशय कमी कालावधीतलं चित्र जे आहे तर आपल्याला याच्यातून त्या ठिकाणी स्पष्ट होतं. आणि ही जी सामग्री जी आहे छेद सामग्री, आता छेद सामग्रीच्या संकलनातून मात्र कालश्रेणी सामग्री जी आहे तर ती त्या ठिकाणी तयार करता येते. आता विशिष्ट काळासाठी आपण जी सामग्री घेतली, उदाहरणार्थ एक जनगणना 10 वर्षाची आणि जर काल श्रेणीत बनवायची असेल तर 100 वर्षाची, याच्यामध्ये 10 जनगणना त्या ठिकाणी येतील. म्हणून या ठिकाणी आपल्याला म्हणजे छेद श्रेणीच्या संकलनातून मात्र काल श्रेणी सामग्री जी आहे तर ती त्या ठिकाणी तयार करता येते. आणि अशा प्रकारे आपल्याला लोकसंख्या सामग्रीचे त्या ठिकाणी 2 प्रकार जे आहेत तर ते स्पष्ट त्या ठिकाणी करता येतील. कालश्रेणी म्हणजे टाइम सिरीज आणि छेद श्रेणी ही दीर्घ काळासाठी असून हे अल्प काळासाठी त्या ठिकाणी आपल्याला दिसून येते. आता या ठिकाणी लोकसंख्या विषयक सामग्री मिळवण्याचे उगम स्रोत जे आहे, आता या ठिकाणी सोर्स ऑफ पॉप्युलेशन डाटा. आता आपल्याला लोकसंख्या जी आहे तर लोकसंख्येचा अभ्यास करत असताना लोकसंख्येची सांख्यिकी आकडेवारी जी आहे तर ती आपल्याला त्या ठिकाणी लागते. कारण लोकसंख्येची सांख्यिकी आकडेवारी उपलब्ध असेल तर त्याच्यावरूनच आपल्याला त्या ठिकाणी लोकसंख्येचा अभ्यास हा करणं सोयीस्कर त्या ठिकाणी होत असतं. आता याच्यामध्ये समजा की एखाद्या देशाला म्हणजे त्या देशाच्या सरकारला त्या देशाची लोकसंख्येची अद्ययावत माहिती असणं आवश्यक असतं. आता एखादा देश आहे किंवा तेथील सरकार जे आहे तर त्या सरकारला आपल्या देशातील एकूण लोकसंख्या किती आहे तर याची माहिती ही असणं अत्यावश्यक आहे. त्याचं कारण म्हणजे काय की एकूण लोकसंख्या जी आहे तर याच्यामध्ये या ठिकाणी आपण जर बघितलं की नवीन नोकऱ्यांची निर्मिती जी आहे तर ती सरकारला त्या ठिकाणी करता येते. आता लोकसंख्येचा अभ्यास त्या देशामध्ये असेल ते एकूण साक्षर निरक्षर लोक किती आहेत, विविध क्षेत्रातले साक्षर लोक किती आहेत आणि त्यांच्यासाठी किती नोकऱ्यांची गरज आहे तर याचा अंदाज किंवा नियोजन जे आहे तर सरकारला त्या ठिकाणी करता येतं. किंवा लोक रिटायर झालेले असतात, पेन्शनर असतात तर त्यांची संख्या त्या ठिकाणी करते आणि त्यांच्या पेन्शनसाठी किती रुपये म्हणजे वर्षाला आपल्याला त्यांना पेन्शन द्यायची तर त्याचं नियोजन सुद्धा त्या ठिकाणी करण्यासाठी ही माहिती आवश्यक त्या ठिकाणी असते. तसंच या ठिकाणी सैन्य भरती जी आहे किंवा कुटुंब नियोजन वगैरे ज्या गोष्टी ज्या आहेत तर यांच्यासाठी लोकसंख्येची अचूक आकडे जे आहेत तर ते माहीत असणं त्या ठिकाणी आवश्यक आहे. तर आपल्याला आपल्या देशामध्ये नियोजन करायचं असेल लोकसंख्येसंदर्भात तर लोकसंख्येची माहिती असणं हे फार गरजेचं त्या ठिकाणी आहे. त्याचबरोबर
लोकसंख्येची अचूक माहिती जी आहे तर ती मिळवणे हे खूपच चिकाटीचे आणि जिकरीचे काम त्या ठिकाणी आहे. आता लोकसंख्येची माहिती तुम्हाला मिळवायची असेल तर ती कुठून कुठून त्या ठिकाणी मिळेल किंवा लोकसंख्येची माहिती कशी मिळेल तर ते अतिशय म्हणजे किचकट आणि चिकाटीचं काम त्या ठिकाणी आहे. आणि लोकसंख्येविषयी आवश्यक संख्यात्मक माहिती जी आहे तर ते मिळवण्याचे विविध स्तोत्र त्या ठिकाणी आहेत. आता लोकसंख्येची माहिती कशी मिळवली जाते तर याच्यामध्ये त्याचे काही लोकसंख्या सामग्री मिळवण्याचे उगम स्तोत्र जे आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याला 6 त्या ठिकाणी प्रकार आहेत. पहिला आहे जनगणना, दुसरं जीवनविषयक महत्वाच्या घटनांची नोंद पद्धती, तिसरं जे आहे लोकसंख्या नोंदणी पुस्तके, चौथं नमुना गृह सर्वेक्षण आणि पाचवं जे आहे तर शासकीय व खाजगी नोंदी आणि 6वं जे आहे तर संमिश्र लोकसंख्या सामग्री. तर या ठिकाणी हे 6 प्रकार त्याचे त्या ठिकाणी पडतात. लोकसंख्या विषयक सामग्री मिळवण्याचे जे उगम स्तोत्र जे आहेत तर या उगम स्तोत्रातून लोकसंख्या विषयक आकडेवारी ही मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी मिळवली जाते. आता याच्यामध्ये हे अभ्यास करत असताना पहिला जो ह्याच्यामधला उगम स्तोत्र जो आहे तर तो म्हणजे जनगणना. आता जनगणना जी आहे तर आज आपल्या भारत देशामध्ये जनगणना ही दर 10 वर्षांनी त्या ठिकाणी केली जाते. आता जनगणना जी आहे तर याच्यामध्ये जनगणनेची व्याख्या जी आहे तर संयुक्त राष्ट्र संघाने त्या ठिकाणी केलेली आहे. तर संयुक्त राष्ट्र संघाच्या मते जनगणना म्हणजे काय तर या ठिकाणी संयुक्त राष्ट्र असं म्हणतं की एखाद्या देशाच्या किंवा त्यातील सुनिश्चित भूभागाच्या एका विशिष्ट वेळेच्या लोकसंख्येविषयी व तिच्या आर्थिक आणि सामाजिक अंगाविषयी आकडेवारी गोळा करण्याच्या संपूर्ण प्रक्रियेला जनगणना असं म्हणतात. आता एखाद्या देशाच्या किंवा त्यातील सुनिश्चित भागाच्या, आता उदाहरणार्थ आपण भारत देश समजू तर एखाद्या देशाच्या भारतातील किंवा त्यातील सुनिश्चित भूभागाच्या एखाद्या विशिष्ट वेळेच्या लोकसंख्येविषयी म्हणजे एखादा विशिष्ट वेळ एखाद्या काळात म्हणजे दर 10 वर्षांनी लोकसंख्येविषयीची माहिती जी आहे तर ती गोळा केली जाते व तिच्या आर्थिक आणि सामाजिक अंगाविषयी माहिती गोळा करत असताना जो गणक असतो, आता ज्या वेळेला जनगणना होते तर प्रत्येक घरी तो गणक त्या ठिकाणी जातो आणि तो कुटुंबाबद्दलची माहिती जी आहे तर त्या ठिकाणी विचारतो. कुटुंब प्रमुख, त्याला मुलं, त्याच्यानंतर त्या मुलांची लग्न, वैवाहिक स्थिती काय, व्यवसाय, धंदे, त्याच्यानंतर घराचा प्रकार, स्त्री पुरुष प्रमाण, शिक्षित अशिक्षित असे अनेक प्रकारचे माहिती जी आहे तर ती त्याच्यामध्ये गोळा केली जाते आणि त्याच्यातून त्याचं आर्थिक आणि सामाजिक अंगाविषयी आकडेवारी जी आहे तर ती त्या ठिकाणी गोळा केली जाते. म्हणून तिच्या आर्थिक आणि सामाजिक आकडेवारी गोळा करण्याच्या संपूर्ण प्रक्रियेला जनगणना असं त्या ठिकाणी म्हणतात. म्हणून जनगणनेची व्याख्या जी आहे तर संयुक्त राष्ट्र संघाने या पद्धतीने त्या ठिकाणी केली की एखाद्या देशाच्या किंवा त्यातील सुनिश्चित भूभागाच्या एका विशिष्ट वेळेच्या लोकसंख्येविषयी व तिच्या आर्थिक आणि सामाजिक अंगाविषयी आकडेवारी गोळा करण्याच्या संपूर्ण प्रक्रियेला जनगणना असं त्या ठिकाणी म्हटलं जातं. आता लोकसंख्येचा अभ्यास करणारे जे भूगोलशास्त्रज्ञांना आवश्यक असणारी आकडेवारी जी आहे तर पूर्वी ते लोकसंख्येविषयी आकडेवारी ही आपल्याला ज्या माध्यमातून मिळते ते सर्वात महत्वाचं साधन म्हणजे जनगणना त्या ठिकाणी आहे. आता या ठिकाणी आपल्याला समजा लोकसंख्येचा अभ्यास करायचा असेल किंवा विशिष्ट काळातील लोकसंख्येचा आपल्याला अभ्यास करायचा असेल तर त्या काळातली आपल्याला लोकसंख्येविषयीची माहिती जी आहे तर ती कुठं त्या ठिकाणी मिळते तर त्याचं एक आपल्याला उत्तम स्तोत्र जो आहे लोकसंख्येविषयीचे तर ते म्हणजे जनगणना, सेन्सस हँडबुक जे आहे. आता दर 10 वर्षांचे सेन्सस हँडबुक त्या ठिकाणी असतात. डिस्ट्रिक्ट सेन्सस हँडबुक जे आहे, आता एखाद्या जिल्ह्याचा तुम्हाला अभ्यास करायचा असेल तर त्या जिल्ह्याच्या साठी डिस्ट्रिक्ट सेन्सस हँडबुक आहे आणि हे दर 10 वर्षांनी जनगणना केलेली असते. त्याच्यात संपूर्ण जिल्ह्याची प्रत्येक गावाची माहिती जी आहे तर ती त्या ठिकाणी असते. म्हणजे आपल्याला लोकसंख्येविषयक आकडेवारी उपलब्ध होण्याचं एकमेव म्हणजे महत्वाचं स्तोत्र किंवा
साधन हे जनगणना अहवाल त्या ठिकाणी आहेत. आता जगातील बहुतेक देशामध्ये दर 10 वर्षांनी लोकसंख्येची जनगणना जी आहे तर ती त्या ठिकाणी करण्यात येते आणि जनगणना या पद्धतीचा वापर प्राचीन काळापासून केला जात असल्याचे अनेक पुरावे हे त्या ठिकाणी आहेत. आता भारतामध्ये सुद्धा दर 10 वर्षांनी जनगणना त्या ठिकाणी केली जाते. तर ही जनगणना जी आहे तर प्राचीन काळापासून त्या ठिकाणी करण्यात येते. परंतु ही जी जनगणना जी होती तर ती जनगणना फक्त सैन्य भरती किंवा कर आकारण्यासाठी पूर्वी त्या ठिकाणी केली जात असे. आता या ठिकाणी पूर्वीच्या काळी जी जनगणना जी होती तर या प्राचीन काळापासून जरी केली जात असेल किंवा त्याचे पुरावे उपलब्ध आहेत, परंतु प्राचीन काळाच्या जनगणनेमध्ये फार मोठ्या प्रमाणावर त्रुटी त्या ठिकाणी होत्या. तसेच प्राचीन काळातील जी जनगणना केली जात असेल तिचा कालावधी हा ठरलेला नव्हता. जसं आज आपल्याला दर 10 वर्षांनी आपण जनगणना ही कंपल्सरी त्या ठिकाणी करतो, तर पूर्वीच्या काळी लोकसंख्या ही कमी होती आणि त्या काळामध्ये जनगणनेला एवढं महत्व नसतं. जशी गरज भासेल तसे जनगणना जी आहे तर ती केली जात असेल. तर ती मुख्य गरज म्हणजे काय होती की सैन्य भरती किंवा कर आकारण्यासाठी जनगणना ही त्या ठिकाणी केली जात होती. म्हणून ते जनगणना जी आहे तर त्याचा कालावधी त्या ठिकाणी ठरलेला नव्हता. ती विशिष्ट हेतूसाठी गरज निर्माण झाल्यानंतर केली जात होती. आता याच्यामध्ये प्रामुख्याने सैन्य भरती जी आहे किंवा कर आकारण्यासाठी याचा उपयोग त्या ठिकाणी होत होता. आता याच्यामध्ये उदाहरण जर बघितलं की 5000 वर्षापूर्वी सुमेरियामध्ये कर आकारणीसाठी जनगणना केल्याचं आढळतं. आता 5000 वर्षापूर्वी सुमेरिया जे आहे तर याच्यामध्ये फक्त कर आकारण्यासाठी जनगणना त्या ठिकाणी केली होती. आणि त्यानंतर बायबल काळात डेव्हिस आणि मोजेस यांनी ख्रिस्तपूर्व 1017 ते 1491 मध्ये सैन्य भरतीसाठी पुरुषांची गणना जी आहे तर ती केल्याचं त्या ठिकाणी आढळून येतं. म्हणजे या ठिकाणी जनगणना जी आहे तर ती त्या ठिकाणी म्हणजे तिचा कालावधी नव्हता, तर विशिष्ट हेतूसाठी ती त्या ठिकाणी केली जात होती. परंतु या ठिकाणी आता सर्व लोकांची आणि त्यांच्या महत्वाच्या काही ठराविक कालावधीची मोजणी जी आहे ती करून लोकसंख्या वाढीचा कल व तिचे वैशिष्ट्य समजून घेण्याच्या उद्देशाने जनगणना करण्यास 17व्या शतकात त्या ठिकाणी सुरुवात त्या ठिकाणी झालेली आहे. आता या ठिकाणी 17व्या शतकापासून लोकसंख्येच्या जनगणनेला त्या ठिकाणी सुरुवात झाली. म्हणून आधुनिक जनगणनेची संकल्पना जी आहे तर 17व्या आणि 18व्या शतकात त्या ठिकाणी विकसित त्या ठिकाणी झालेली आहे. आता या ठिकाणी 1017 ते 1497 मध्ये त्यांनी डेव्हिस आणि मोसेस यांनी जनगणना केल्याचे पुरावे आहेत. त्याचबरोबर चीन, ग्रेट ब्रिटन, स्वित्झर्लंड, नॉर्वे, फ्रान्स, रोम हे जे देश जे आहेत त्यांच्यामध्ये यांनी सुद्धा जनगणना त्या ठिकाणी केली जाऊ लागली आणि आज बहुतेक देशामध्ये ठराविक अंतराने जनगणना जी आहे तर ती त्या ठिकाणी केली जाते. आता आधुनिक जनगणना जी आहे तर आधुनिक जनगणनेची संकल्पना ही 17व्या आणि 18व्या शतकामध्ये त्या ठिकाणी विकसित त्या ठिकाणी झालेली आहे आणि या ठिकाणी ठराविक अंतराने किंवा काळाने जनगणना जी आहे तर ते करण्याचा प्रयत्न हा 1665 मध्ये फ्रान्स मध्ये त्या ठिकाणी झालेला दिसून येतो. आता या ठिकाणी 1665 मध्ये फ्रान्स या देशामध्ये जनगणना जी आहे तर ती झालेली आहे. त्याचबरोबर या ठिकाणी अमेरिकेची पहिली जनगणना जी आहे तर ती 1790 मध्ये ही त्या ठिकाणी झालेली. आता 1790 मध्ये अमेरिका जे आहे तर त्याची जनगणना आपल्याला दिसून येते. तसंच इंग्लंडमध्ये 1809 मध्ये जनगणना जी आहे तर ती त्या ठिकाणी करण्यात आलेली आहे. आणि 19व्या शतकात युरोप मधील सर्व देशात नियमितपणे जनगणना जी आहे तर ती घेण्यास त्या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी दुसऱ्या महायुद्धानंतर जनगणनेचं महत्व जे आहे तर ते सर्व देशांनी त्या ठिकाणी जाणलेलं आहे. कारण दुसऱ्या महायुद्धानंतर या ठिकाणी सैन्य भरती जी आहे की आपल्या देशातली लोकसंख्या जी आहे तर त्याची अद्ययावत माहिती मिळवण्याचे प्रयत्न हे दुसऱ्या महायुद्धानंतर त्या ठिकाणी झालेले आहेत. त्यानंतर संयुक्त राष्ट्र संघाने सुद्धा सर्व देशांनी नियमित जनगणना केली पाहिजे
यावर त्यांनी त्या ठिकाणी जोर दिला आणि यामुळे जनगणना ज्या आहेत त्या अधिक शास्त्रशुद्ध होऊन बहुतेक देशांनी जनगणना घेण्यास कायमस्वरूपी सुसंघटित संस्था या स्थापन त्या ठिकाणी केलेल्या आहेत. आता या ठिकाणी जनगणनाचा इतिहास जो आहे तर तो या ठिकाणी आपल्याला दिसून येतो. म्हणजे आता सध्या जे आहे तर त्या जनगणना ह्या दर 10 वर्षांनी त्या ठिकाणी होतात. आता भारतातील जनगणना जी आहे तर भारतात 1872 मध्ये ब्रिटिशांनी भारतामध्ये पहिली जनगणना त्या ठिकाणी केली आणि त्यानंतर या ठिकाणी भारतात 1881 पासून त्या ठिकाणी दर 10 वर्षांनी जनगणना जी आहे तर ती त्या ठिकाणी घेण्यात येते. आता 1881 पासून दर 10 वर्षांनी जनगणना जी आहे तर ती होते आणि 1947 साली भारत स्वतंत्र झाल्यानंतर 1951 सालची जनगणना ही स्वतंत्र भारताची सर्वप्रथम त्या ठिकाणी जनगणना होती. आता 1951 सालची जी जनगणना जी होती तर ते भारत स्वतंत्र झाल्यानंतर पहिली जनगणना ती आपली त्या ठिकाणी होती आणि त्यानंतर या ठिकाणी 2001 ची जी जनगणना आहे ती 14वी आणि 2011 ची जी जनगणना आहे ती 15वी जनगणना त्या ठिकाणी आहे आणि आता होणारी जी जनगणना जी असेल तर ती 16वी जनगणना ही भारताची त्या ठिकाणी असेल. तर या ठिकाणी आपण या जनगणना ज्या आहेत तर जनगणनेचा अभ्यास आपण या ठिकाणी केलेला आहे. आता याच्यानंतर जनगणनेचे जे प्रकार जे आहेत तर ते आपण पुढच्या याच्यामध्ये त्या ठिकाणी बघू.